टाइम विथ रूपामध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत। आज आपण अंड्याचा एक असा टेस्टी आणि मस्त प्रकार बघणार आहोत। तर आता आपण सुरुवात करूया। प्रथम आपण गॅस ऑन करतोय आणि कढई तापवून घेतोय। कढई तापल्यावर आपण त्याच्यामध्ये 3 पळी ऑइल टाकतेय मी। 3 पळी तेल टाकायचंय आणि आपण हे जे तेल आहे ते गरम झाल्यावरच आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत। तेल आपलं चांगलं तापलेलं आहे। त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं ॲड करते। अर्धा मिनिटभर आपल्याला जिरं फ्राय करायचं आहे। त्याच्यामध्ये मी 4 कांदे उभे चिरून घेतले आहेत, ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया। कांदा जो ॲड करतोय तो खूप छान असा फ्राय झाला पाहिजे, मंद मीडियम फ्लेमवर। घाई नाही करायची कांदा फ्राय करायला, कारण मेन हा कांदाच आहे। कांदा जितका छान फ्राय होईल तितका हा जो अंडा फ्राय आहे ते मस्त लागणार आहे। आपण मस्त असं कांदा फ्राय करून घेणार आहोत। फ्राय करताना फटाफट फ्राय होण्यासाठी मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते। कांद्यामध्येच आपण मीठ ॲड करतोय। मीठ ॲड केल्याने फटाफट कांदा फ्राय होतो। कांदा फ्राय करतानाच मी साईडला 5 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि त्याची मी वरची कवर काढून त्याच्या मस्त अशा फोडी करून घेतलेल्या आहेत। जसं आपण बटाट्याच्या फोडी करतो त्याप्रमाणे आपण अंड्याच्या फोडी करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन ब्राउन असा कांदा फ्राय झालेला आहे। त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद ॲड करते। अर्धा चमचा लाल तिखट, हे लाल तिखट घरचं असल्यामुळे खूप तिखट आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता। काश्मीरी मिर्च मी टाकते पाव चमचा, कलर येण्यासाठी, कलर खूप छान येतो त्याच्याने। धने पावडर टाकते मी अर्धा चमचा आणि गरम मसाला ॲड करते पाव चमचा। गरम मसाला जास्त नको, मग भाजी खूपच फणफणते, त्यामुळे टेस्ट अशी हे नको यायला। तर आपण हे सगळं मस्त असं फ्राय करून घेऊया। मसाला कांदा हे सगळं इतकं छान असं फ्राय झालं पाहिजे, त्याच्यावरच आपली टेस्ट डिपेंड आहे। हे जे आपण बनवणार आहोत अंडा फ्राय, हे तुम्ही 2 ब्रेडच्या स्लाइस घेऊन त्याच्यामध्ये पण तुम्ही ॲड करून मस्त फ्राय करू शकता। तो ब्रेड दोन्ही बाजूनी खूप टेस्टी लागतं आणि हा ऑप्शन म्हणजे डब्यासाठी पण तुम्ही मस्त ही रेसिपी करू शकता। आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करतोय, बारीक चिरून घेतली मी कोथिंबीर। मस्त हलवून घ्यायचं आता आपल्याला। तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे, टेस्ट खूपच जबरदस्त असते। आपण याच्यामध्ये आता अंडी ॲड करतोय। अंडी मी 5 अंडी मस्त उकडून घेतलेली आहेत आणि मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत, बटाट्याच्या करतो त्या टाईपमध्ये। खूप बारीक केलं तर खूप चुरा असा होतो, तर मोठ्याच फोडी करून घ्यायच्या आहेत आणि हलवताना पण अगदी अलगद हाताने सगळं मिक्स करायचं आहे। तो मसाला जो आहे तो प्रॉपर अंड्यांना लागला पाहिजे। अलगद हाताने आपण हलवून घेऊया आणि अंडा फ्राय आपला रेडी झालेला आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, लहान मुलांना पण खूप आवडते, टिफिनसाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे, फटाफट बनतो। आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमचं ही रेसिपी कशी बनली ते। अंडा फ्राय रेसिपी आपली तयार झालेली आहे। माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। त्या साईडचं जे बेल बटन आहे ते जर तुम्ही प्रेस केलं तर सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल। आणि लाईक कमेंट्स करायला विसरू नका। एकदा तरी प्रतिसाद नक्की कळवा आणि आवडली असल्यास नक्की शेअर करा। थँक्यू।